तर आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी हिरवीगार छानपैकी आपली चमचमीत भेंडीची सुकी भाजी। अगदी कमी वेळामध्ये आणि खूपच कमी साहित्य वापरून बनवणारी आज ही तुम्हाला भेंडीची भाजी तुम्हाला दाखवणार आहे। तर हे बघू शकता किती छान सुकी आणि चटपटीत आपली भेंडीची भाजी तयार झालेली आहे। तर याला लागणारे साहित्य आणि याला बनवायची कृती आपण व्हिडिओमध्ये पूर्ण बघूया। तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा। तर चला बघूया आपण याला लागणारे साहित्य आणि याला बनवायची कृती। तर हे बघू शकता कॅमेरा जरा उभा आला माझा, तो सो इग्नोर करा त्या गोष्टीला। तर हे बघू शकता मी भेंड्या घेतल्या आहेत छानपैकी धुवून। आता याला स्वच्छ कट करायच्या आहेत। मिरच्या, टमाटर आणि कांदा याच्या व्यतिरिक्त काहीच वापरायचं नाही, कारण की आपल्याला झटकीपट आणि छानपैकी सुकी भाजी बनवायची आहे। तुम्ही हवं तर याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्टसुद्धा वापरू शकता। तर आता मी हे भेंड्या जे आहेत ना याला छानपैकी कट करून घेते। हे बघू शकता मस्त मी भेंड्याचे तुकडे केलेले आहेत। तुम्हाला वाटलं तर तुम्ही उभ्यासुद्धा भेंड्या ठेवू शकतात। तर हे बघू शकता मस्तपैकी कट केलेल्या आहेत भेंड्या। आता मला हे थोड्याशा गरम पॅनमध्ये भाजून घ्यायचं, जेणेकरून याचा चिकटपणा जो आहे तो कमी होईल। तर हे बघू शकता मी गरम पॅनमध्ये थोडंसं एक थेंब असं तेल टाकले आणि थोड्याशा तेलकट कढाईमध्ये मी ह्याला वाफवून घेते, म्हणजे थोडेसे भाजून घेते। असं भाजल्यामुळं काय होतं, याच्यातला जो चिकटपणा असतो, लाळूसपणा जो असतो भेंडीमध्ये तो पूर्णपणे नाहीसा होतो। हे बघू शकता तुम्ही फक्त 2 सेकंद ह्याला असं छानपैकी स्लो गॅसवर परतून घ्या। सगळा याच्यामधला चिकटपणा जो आहे ना तो नाहीसा होतो। नाहीतर काय होतं ना, भेंडी खाता वेळेस एकदम लाळूस आणि चिकटसुद्धा राहून जाते। त्यामुळे असं व्यवस्थितपणे भाजी बनवायच्या आधी भेंडीला भाजून घ्या। तर याला थोडा वेळ आपण भाजूया। हे बघू शकता मस्तपैकी मी भाजून काढली आहे। हिरवीगार आपली छानपैकी भेंडी दिसत आहे। तर हे बघू शकता मस्त भाजून घेतली आहे। याच्यामुळं सगळा याच्यातला चिकटपणा नाहीसा झाला आहे। आता हा पॅनमध्ये मी तेल तापत ठेवले थोडं, त्याच्यामध्ये बारीक केलेला कांदा टाकते आणि त्यानंतर टाकते याच्यामध्ये टमाटे आणि त्यानंतर टाकते याच्यामध्ये हिरव्या मिरच्या ज्या कट केलेल्या आहेत। तुम्ही याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्टसुद्धा ॲड करू शकता किंवा अद्रक लसूण मिरची अशी कुटूनसुद्धा याच्यामध्ये कांदा टमाट्यामध्ये ॲड करू शकता। त्यानेसुद्धा एक भेंडीला छान चव येते। ही आपली झटकीपट आणि अगदी सोप्या पद्धतीने होणारी भेंडीची सुकी भाजी आहे। तुम्हाला जर घाई असेल कामाला जायची किंवा कुठेही जायची तर झटकीपट अशी भेंडीची सुकी भाजी बनवा, खूप छान चवदार लागते, कारण भेंडी ही हेल्दीच असते आपल्यासाठी। तर ही भाजलेली जी भेंडी आहे ती आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया। भेंडीचे खूप प्रकार आपण बनवतो, तुम्हाला तर माहीत आहे। भरून भेंडी होती, भेंडी मसालासुद्धा तयार होतो ग्रेव्हीवाला। सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या भेंड्या तयार करू शकतो आपण। बेसन पिठामध्ये सुद्धा आपण भेंडी बनवू शकतो। तर मला आज फक्त साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला भेंडीची भाजी दाखवायची होती, म्हणून मी आज साधी सोपी पद्धत तुम्हाला दाखवत आहे। पण खूप छान आहे, अशी तुम्ही भाजी नक्की बनवा। हे बघू शकता चांगलं परतून झालेलं आहे। आता आपण याच्यावर झाकण ठेवून याला वाफ देऊया, कारण भेंडीची भाजी ही वाफेवरच होणारी आहे। तर ह्याला फक्त 5 मिनटं आपण वाफ द्यायची आहे। हे बघा 5 मिनटं झाले आहेत। भेंडीच्या भाजीला चांगली वाफ लागलेली आहे आणि नरम सॉफ्ट झाली आहे भेंडी आपली। तर हे बघू शकता आता झाकण ठेवते आणि थंड करून घेते। हे बघू शकता अगदी चमचमीत झणझणीत आणि गावरान पद्धतीने आपली भेंडीची भाजी सुकी तयार झाली आहे। खाण्यासाठी भाकरीसोबत किंवा रोटीसोबत खूप छान लागते। तर हे बघू शकता आता मी सर्व करते। तर हे बघा कशी आपली सुटसुटीत आणि मोकळीफट भेंडीची सुकी भाजी तयार झाली आहे। टिफिनसाठी म्हणा किंवा घाई गडबड असेल त्यावेळेस भूक लागली असेल तर अशी नक्की बनवा झटकीपट भेंडी। ते बघू शकता हिरवीगार झणझणीत चमचमीत चटपटीत आपली भेंडी तयार झाली आहे खाण्यासाठी। कुठेही तुम्हाला चिकटपणा दिसत नसेल, कारण की मस्तपैकी आपण भेंडी व्यवस्थित भाजून घेतली होती, त्यामुळे भेंडीतला सगळा चिकटपणा निघून गेला आहे। तर हे बघू शकता तुम्ही कशी झाली आपली चटपटीत मस्त गावरान पद्धतीची अगदी सोप्या पद्धतीची भेंडीची सुकी भाजी। रोटीसोबत आणि भाकरीसोबत याचा आस्वाद घ्या आणि असेच हेल्दी राहा, मस्त फळभाज्या खात राहा। हे बघू शकता कुठेही चिकटपणा नाही आहे, भेंडी अगदी सॉफ्ट नरम आपली शिजून निघलेली आहे, खाण्यासाठी तयार। तर अशाच रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईबर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा। चला मी भेटते तुम्हाला पुढच्या